मध्ये स्वागत आहे। आज मी बनवते रवा ढोकळा। हा बघा, ढोकळा एकदम सॉफ्ट आहे। आपण आता याची रेसिपी बघूया चला। दही आहे, मीठ आहे, तेल आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, मोहरी, तीळ, खायचा सोडा, इनो। आता आपण बॅटर तयार करूया। रवा घेते एका बाउल मध्ये आणि दही, सोडा टाकते खायचा थोडासा, कारण की इनो घालणार आहे ना म्हणून, आणि मीठ चवीनुसार। आता आपण हा चांगला मिक्स करून घेऊया। गरम पाणी मी घेते, जेवढं आपल्याला बॅटर पातळ करायचं तेवढं दाखवते मी तुम्हाला। गरम पाणी थोडं थोडं घालून मिक्स करून घेते। आणि 2 चमचे मी तेल पण ॲड करते। असं मिक्स करून 15 मिनिटासाठी आपण ठेवून देऊया। तेल घालून चांगलं मिक्स करून घेऊया। पण हे 15 मिनिटासाठी ठेवून दिलं होतं। आता मी ह्याच्यामध्ये इनो ॲड करते। आता थोडंसं पाणी हे बघा, आणि आता चांगलं मिक्स करून घेते। तेल लावून घेतलं आणि गॅस इडलीचा कुकर ठेवलाय मी। ते बॅटर सगळं प्लेटमध्ये काढून घेते। कुकर मी ठेवला आणि गरम करून ठेवला होता। आता ही प्लेट याच्यामध्ये ठेवते 10-15 मिनिटासाठी। पण बघूया झालं का आपला रेडी ढोकळा। हे बघा, ढोकळा फुलला आहे, पण आपण चाकू घालून बघूया। चाकूला जर तिखट नसेल तर आपला हा ढोकळा रेडी आहे। आता मी गॅस बंद करते। आता फोडणीची तयारी करूया। तेल घेतलं आहे मी। तेल गरम झालं की मोहरी, तीळ, हिरवी मिरची आणि कढीपत्ता। तेल गरम झालंय, मोहरी घालते। चांगली मोहरी तडतडून दे। त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कढीपत्ता, गॅस बारीक करते। आणि हे तीळ त्याच्यामध्ये आपली फोडणी तयार आहे। ढोकळा आपण चांगला बघा साईडने हे करून घेऊया आणि चांगला कापून घेऊया। आता हे आपण चौरस करून कापून घेतले आहे। आता ही फोडणी त्याच्यामध्ये घालूया। त्याच्यामध्ये लाल तिखट ॲड करते आणि कोथिंबीर। ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी बेल वाजवायला विसरू नका।